आज आम्ही बटाटे बोंबील बटाटे करतो. त्याच्यासाठी हे साहित्य ही गरम मसालो, मिरी, लवंग, जायफळ, आणखी दालचिनी, बडीशेप आणि जराशे धने, हे सुक्या खोबरा भाजून घेतलेला ना, ह्या भाजून घेतलेला, ह्या भाजूचा आणि ही लसूण, आलं, आणखी कांदे कांदे 3 घेतले आणि हे खोबरा अर्धी वाटी त्या भाजूचा ओला खोबरा असा ओला खोबरा आणि वाटण करून घ्यायचं. ह्याचं आता वाटण करून घेतो आणि मग बोंबील बटाटे. ह्या जर असं तर गरम मसाल्याची पूड पण चालता ना, चालता. आपल्या खडे मसाले नसले तर, खडे मसाले नसले तर चालता. पूड जायफळ नाही टाकणार, असू तेवढाच रवा. आपण बोंबील घेतलो ना, सुकी बोंबील असतात ते भाजून घेते. त्या दिवशी आम्ही अलिबागला गेलो तर तेव्हा आम्ही हे घेऊन येलो होतो. अलिबागचा व्हिडिओ तुम्ही बघला तर. हे बोंबील वाय जरा भाजून घ्यायचे ना पॅनवर, भाजून घ्यायचे. मग हे भोवतालचे हे जाव पाकाचे मग बोंबिलाचे. एक कांदो चुलीत घालायचो भाजत आणि त्याच्यावर एवढा खोबरा निकाऱ्यावर घालायचा. खोबरा कांदो भाजलो का पाट्यात झेजरलो, वाटलं चटणी काय घातली, काय खमंग भाजी व्हायची बोंबलाची ना. आणि आधी आपण सर्कुलत करायचो ना, हे मातीच्या चुलीवर. आता हे भाजूक लागल्यावर जरा बोंबलाचा वास येऊ लागलो, तो जरा सहन करू करू, पण त्याची चव मात्र तेवढीच भारी असता. त्यामुळे एवढंसा वास सहन करू काय हरकत नाही. बघू आता आपले भाजून झाले. आता हे पाण्यात टाकायचे काय? पाण्यात टाकायचे. पाण्यात टाकले टाक. आता हे भाजून असे पाण्यात टाकल्यामुळे हे आता स्वच्छ झाले आणि नरम होतं. त्याचा जो हिवसपणा असतो तो वाईच कमी होता ना, मोडता. हिवसपणा मोडन त्याका चव येतात वेगळी. आता हे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. हे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. 2 बटाटे कापायचे. बटाटे दाखवूया आणि आधी फोडणीक द्यायचे, नंतर हे घालायचे वाटण घालताना. हे आता धुवून घेऊया. हे जे आता साईडचं जे आहे हे पंख असतात ते काढून टाकायचे. हा, सगळा काढून टाकायचा. साफ करतो. हे अशी साईडला येतात ते, हे असे. ते भाजल्यामुळे त्याच्या वरचे बारीक बारीक ते केस असतात ते पण सगळे निघून जातात. आणि हा सगळा साफ करून म्हणजे आपल्याला खाताना जास्त ते उघरट वाटत नाही. चांगले साफ करून घ्यायचे. आता हे आपण वाटण करून घेऊया ना, भाजक्या वाटप. कांदे चिरले 3. एवढा आपला सगळा लागायचा नाही, थोडा करून घेऊया आपण. आधी पण आम्ही मालवणी भाजक्या वाटप दाखवलो, तर आपण तुम्ही जाऊन बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देतोय. आज आपण जरा ताजा वाटप बनवतो. आता कांदा वगैरे भाजून झालेलो असा, तर आता आपण तेल घालूया. तेल न घालता कांदा भाजून घ्यायचो आणि मग भाजून झालो की मग त्याच्यामध्ये आपण तेल घालतो. असं तेल न घालता केल्यामुळे कांदा लवकर आळतात. चांगलं खरपूस भाजलंय. आता आपण त्याच्यामध्ये ओलं करायला लागेल. आईचे हात दुखलेत आता म्हणून मी करतो. वाय जर आमची म्हातारी झाली त्याच्यामुळे तेवढासा जमत नाही, पण करू तो उत्साह असा. आणि प्रेक्षकांका पण आईचे व्हिडिओ लय आवडतात. त्याच्यावर 1 चमचा तेल घाल. आधी ह्या घालू. जरा गरम सामान घालतोय. तुरवाईत जरा दया केलेली आहे आणि मग त्याच्यावर जरा तेल घालायचा. बस ना. आधी घातलं नाही, जळात म्हणून आधी घातलं नाही ना. कारण कढई आता व्यवस्थित तापलेली आहे, त्याच्यामुळे वाईट जरा आता भाजून घ्यायचं. करून मी
जास्त भाजायचं जवळ जातं ना. काळा का बघ बघू असायचा म्हणून कच्चा ठेवायचा आमची उकड ठेवली मला बघ चिकन उकड ठेवून मग वाचायचा. मग कसं आता करपत नाही, कच्चा ठेवतो ना त्याचा फायदा तो. सुक्या खोबरा भाजलेलाच बारीक केलेला तर आता घालतो. साधारण पाववाटी असं ना ताई? हो पाववाटी काढून घे. झालं ना? हा झाला. हे थंड झाला की मिक्सर वाटून घ्यायचं ना. ह्या कढईवर ठेवला की थोडा अजून हे होईल ना. गॅस बंद करायचो आणि या थंड होऊन ठेवायचा. तो सर आपण आहे बाकीची तयारी करून घेऊया ना. बटाटे कापून चिरून फोडणी 3 घेतलो ना. 3 बटाटे चिरतो, फोडी करून बारीक बारीक आणि फोडणी देते आणि नंतर हे जरा शिजले की हे बोंबील घालणार त्याच्यात आणि वाटण घालणार. भाजी तयार. थंड झाला ना आता. थंड झाला आता वाटून घेतो. वाटून तर बटाटे आता फोडणी दिली काय वाटण घालू खया ना म्हणून अगोदरच तयार करून ठेवतो. आधी आहे पाट्यावर वाटायची ना लोक. पाट्यावर वाटायची. कांदो भाजायचो, खोबरा एवढा भाजायचा आणि पाट्यात भिजवून चुलीत भाजायचं. आपण दाखवूया ना. असरून गेलो दाखवा काहीतरी. चला दादा मी चूल घेतलं घ्यायची ना. आता फोडणी घालतोय बघा. तेल घालते 1 चमचा वर कमीचं. हे राई टाकते जराशी. वाईजच म्हणजे नावापुरती. कांदा कांदा बारकी वाटी कांदा घेतलो ना. अर्धा कांदा आणि वायचा चिमूटभर हिंग गुतवत नाही. कमी झाला मसाला. साधारण 2 ते 3 चमचे तेल घालायचं ना. त्यात काय घालताय? मालवणी मसालो 1 चमचा ना. 1 चमचा घालते. अजून थोडं घालतो जरा. हे बघा झणझणीत करूचा. बटाटे इकडे भिजत घातलो ना आपण. पाण्यात भिजत घातलेलं हे आता फोडणीत टाकते. गॅस बारीकच आपलो. बारीक गॅस वरच करायचा आहे सगळं, नाहीतर कसं मसाला जाऊ शकता. काळ झालं मग काय उपयोग. घालतो ना. मीठ घालते फोडणीतच. आता पाणी घालतो ना याच्यात. हा 1 ग्लास भर पाणी घालते. पण अजून घालतो लागत बटाटी शिजा करून. अजून लागत ना. अजून लागत झाली ना. उकळीली बघूया आपण बटाटी शिजली काय. वा मस्त कलर भारी येतो का. बटाटी वाईट शिजली ना याच्यातली. घालते त्याच्यात बोंबील घालतो ना. आणि ह्या वाटाण घालते. वाटण तरी किती आहे? 1 छोटी वाटी वाटाणा. वाटाणा छोटी वाटी भर काढून ठेवला तुला. हा नंतर काहीतरी वापरू गावात. हे वाटण घालते. भांडा आणि घालते. त्याच्यात वाईट जरा धुवून घ्यायचा भांडा. हे आता धुवून घेतला भांडा सगळा. वाटण धुवून घालते. अजून धुता आपण मस्त एक आता सुवास सुटलेलो. आणि बोंबील आपण शेवटी घातलो कारण ते शिजूक काय जास्त वेळ लागत नाही. भाजलेले आहेत आणि पाण्यात नरम झालेले होते त्यामुळे आपण ते शेवटी घातलो. त्याचा मस्त एक कलर इलेलो. आणि आधीच्या काळात आपण ह्या करायचो ना. ह्या सुकून ठेवायची माती चुलीवर लावून ठेवायचो मडक्यात घालून. कारण तेव्हा ताजी माशी मच्छी यायची नाही आपल्याकडे. गावात यायची नाही कधी. ते मग चतुर्थीच्या नंतर मच्छी ताजी आमका. ती पण मंगळवारच्या एसटीन कोणतरी घेऊन येलो तर. नाहीतर आपण ह्याच सरकुलात बनवू. सरकुलात काढायचा चुलीत भाजायचा आणि भाकरी बरोबर खायचा. पावसाळ्यात सुकटा तर असायची. आणि सुकटा तिकला पण करायचा.
चुलीवरची चव त्या का भारी असायची. हा होय तिला मी आता कोकमा टाकतोय 3-4च ना. 4-5च कोकमाही टाकतोय आणि आता ढवळायचं आणि उतरून झाकणं ठेवायचं आणि भाकरी बरोबर खाऊ घ्यायचा. आपला तयार झाला आता बोंबला. बोंबलाची भाजी बोंबील बटाटे टाकते. कोथिंबीर असा तर टाकायची. हो आणि हे उतरायचं आणि आपल्या जर कोकमा टोमॅटो असलं होतं मग कोकमाची पण गरज नाही. आणि मस्त त्या काय एकदम झणझणीत असं वासव सुटलेलो हा. तोंडा कधी पाणी सुटतं बघून. तर तुम्ही पण करून बघा आणि आमका कळवा कशी झाली ती. आईच्या हातची बोंबील बटाटा. मग जमत नाही पण आणि खायची दाखवतो ते सांग आमका. आता काय दाखवू. तिळाची चटणी दाखवी आणि आहे तुझी फुसभाजी. फणस आपण आणि काही ना तरी त्याचं उपलब्ध करूया तुझ्यासाठी. करूया ती टेस्ट भाजी करूया ना. कधी घाल